संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मध्ये रिफायनरी व्हावी असं पत्र दिलं होतं, आता विरोध करतात मुख्यमंत्री गेल्यानंतर कोण? नेहमीच आहे। एनरॉनच्या वेळेला एनरॉनचा विरोध दाखवला। सगळी कामं कॉन्ट्रॅक्टची गाड्या लावण्यापासून शिवसेनेच्या लोकांनी केली। राजन साळवीला विचारा त्याच्या किती गाड्या लागल्या आणि काय लागल्या, विचारा शिवसेनेच्या लोकांना। मी तेव्हा शिवसेनेत होतो ना, मला माहिती आहे ना। बरं, हे जे प्रकल्प होऊ नयेत वीज निर्मितीचे म्हणून कोळशावर उत्पादन करणारे 34 उद्योजक उद्धव ठाकरेला भेटले की हा प्रकल्प जैतापूरचा होऊ देऊ नका, आम्ही तुम्हाला मदत करतो, पैसे देतो। मी विधानसभेत बोललो आहे, 5 कोटी ॲडव्हान्स घेतले आणि 500 कोटीचा व्यवहार झाला। म्हणजे लोक अंधारात राहिले चालतील, कारखाने झाले नाही चालेल, बेकारी आली चालेल, फक्त पैसे कमवायचं आणि दुसऱ्यांना खोके चिडवायचं। त्या उद्धव ठाकरे सोडा हो, त्याचा प्रश्न मला विचारूच नका। मला वाटत नाही पॉलिटिकली काय डोकं आहे त्याला, मला नाही वाटत। दुर्दैवाने म्हणावं लागतं बाळासाहेबांचा चिरंजीव, पण बाळासाहेबांच्या नक्काची सर ना या माणसाला नाही कळणार राजकारण। आणि येऊ देच कोकणात, आम्ही आहोत, बघूया काय होतं ते। दादा, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं होतं की कोकणाच्या मुळावर येणारे प्रकल्प आम्ही अडवणार। तुला काय, तुला मूळ कुठे, कोकण कुठे ओळखलं? तुला काय संबंध आहे कोकणाचा? एअरपोर्ट मुळावर येणार होता, रेल्वे मुळावर येणार होती, काय आहे सांगा ना? सागरी मार्ग का मुळावर येणार होता? याला मुळावर कशात तेच माहीत नाही, जरा मूळ दाखवावं लागले। उद्या कोकणात दाखवतो मूळ मी। मग दुसऱ्या दिवशी आम्ही हजेरी घ्यायला जाणार ना तिथे, मीच जाणार, तैशी हजेरी। ब्रेकिंग न्यूज, नारायण राणे, सुरू करा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।